पणजे संजीवन संगीत अकादमीचे उक्तावण जाले। ह्या वेळार ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर ह्या कार्यावळीक हजर असले। आर्टिक्सको खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिक्स। मी गेली 20 वर्ष बघतो आहे की गोव्यामध्ये संगीत क्षेत्र असेल, नाट्य क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये किंवा अगदी साहित्य क्षेत्र असेल, मोठी माणसं कलेच्या क्षेत्रातील असतील, तर वरवर उथळ उत्सवी कार्यक्रम न करता गोव्यातल्या श्रोत्यांना आणि उपासकांना संगीताच्या काही मुळातनं काहीतरी देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न प्रवीण करतो आहे। आणि संजीवन संगीत अकादमी हा त्यातला एक अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचं आज बीज पडते असं मला वाटतं। आणखी काही वर्षांनी गोव्याच्या संगीताचा इतिहास किंवा संस्कृतीचा इतिहास लिहिला जाईल, तेव्हा या संगीत अकादमीकडनं अशा प्रकारचं काही काम निश्चितच केलं जाईल असं मला वाटतं। साक्षात सरस्वती इथंच जन्मली। सरस्वती म्हणजे लताबाई मंगेशकर, त्यांचं हे मूळ गाव आहे। जन्म म्हणजे त्यांच्या वडिलांचं। अभिषेकी बुवा आहेत, कारेकर बुवा आहेत, किशोरीताई आहे। पण इथनं बाहेर जाऊन मे बी खूपशा लोकांनी खूप काय काय केलं, पण आपल्या गावात पण इथल्या मुलांना पण याचा पुरेपूर फायदा मिळावा या दृष्टीने जी पहल केलेली आहे आमच्या प्रवीणनी, त्याला माझे खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि आशीर्वाद। लहान असल्यामुळे तो वयानी पुण्याची आमच्या पर्यंत गेल्या आणि तेंची आमच्या प्रवीणाची शाळा उघडली अशी सांगून पर्यंत की आम्ही खूप चिंतता की अश्यो संगीत शाळा जावच्यो म्हणून गोंयांत, आणि ते शाळा गोंयांत ना बाकी कडेन आमचे सगळ्या संगीताची आमचे कडेन शाळा ना। आम्ही आता आर्ट एंड कल्चरल काय आमचे कडेन जेन्ना आसा ते आमच्या अकॅडमी स्कुलान वयता, आमचे कडेन शाळा म्हणून ना।